आजची रेसिपी कोथिंबीर वडी। साहित्य: 2 गड्ड्या कोथिंबीर निवडून धुवून बारीक चिरून घ्या, 3 वाट्या डाळीचे पीठ, 2 लसूण गड्ड्या, 10 हिरव्या मिरच्या, 4 चमचे तांदळाचे पीठ, 2 चमचे मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरे, तेल आणि पाणी। सर्वप्रथम आपण लसूण, हिरवी मिरची, जिरे याचे बारीक वाटण करून घेणार आहोत। तुम्हाला तिखट कमी हवे असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या कमी घ्या। आपले वाटण तयार आहे, ते कोथिंबीर मध्ये टाका। या वाटणाने कोथिंबीर वड्या खमंग लागतात। कोथिंबीरीत मिक्स करून घ्या। हळद, मीठ टाका, तसेच तांदळाचे पीठही घाला। तांदळाच्या पिठाने कोथिंबीर वड्या खुसखुशीत होतात। कोथिंबीर आणि बाकीचे साहित्य नीट मिक्स करून घ्या। आता आपण डाळीचे अर्धे पीठ घालून घेणार आहोत। बाकीचे उरलेले पीठ लागेल तसे घालावे। डाळीचे पीठ आणि कोथिंबीर नीट मिक्स करून घ्या। थोडे पाणी घालून हा गोळा छानपैकी मळून घ्या। एका प्लेटला तेल लावून घ्या, म्हणजे कोथिंबीर वड्या याला चिकटणार नाहीत। गोळा परत नीट मिक्स करून घ्या। आता यातला बारीक गोळा घेऊन दोन्ही हातांनी थापून त्याचा आपल्याला एक लांबट गोलाकार आकाराचा रोल तयार करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे आपल्याला सगळे रोल तयार करून घ्यायचे आहेत। आता हे रोल आपण उकडायला ठेवूयात। कुकरमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवले होते। हे रोल आपण 25 ते 30 मिनिटे उकडून घेऊयात। कोथिंबीर वडी गार झाल्यावरच कापायला घ्यायची आहे। फ्राय पॅन मध्ये आता आपण तेल गरम करायला टाकूया। तेल गरम होते तोपर्यंत आपण कोथिंबीर वड्या कापून घेऊयात। हे बघा, वड्या कशा छानपैकी कापल्या जात आहेत, अजिबात तुटत नाहीयेत। तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तसेच तुमच्या मित्रांना, नातेवाईकांनाही हा व्हिडिओ शेअर करा। तुमच्या काही सजेशन असतील तर मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा। मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे। आपण कोथिंबीर वड्या शॅलो फ्राय करून घेत आहोत। आपल्याला दोन्ही बाजूनी त्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत। तसेच मी लवकरच केकच्या रेसिपीही अपलोड करणार आहे। त्या बघण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनलाही क्लिक करा। आपल्याला अशा प्रकारे ह्या सर्व कोथिंबीर वड्या तळून घ्यायच्या आहेत। तयार आहेत आपल्या खमंग खुसखुशीत कोथिंबीर वड्या। धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर वंदनाज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।